ओम साईराम मंडळी, अपेक्षास फूडमध्ये आज आपण पाहूयात बदलत्या वातावरणानुसार सर्दी खोकल्यावरती जालीम उपाय, असं अद्रकची कँडी। त्यासाठी आल्याला स्वच्छ धुवून कट करून चॉपरमध्ये बारीक करून घेऊया। आता ह्याला एका पॅनमध्ये बारीक केलेलं आलं, गूळ, हळद, मीठ टाकून शिजू देऊया। अशा कन्सिस्टन्सीमध्ये आल्यानंतर ग्रीसिंग करून घेतलेल्या प्लेटवरती टाकून थंड करून घेऊया। तयार आहेत आपले अद्रकची कँडी। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।